नमस्कार, मी अक्षय विजय आगरे आपलं स्वागत करतो कोकणी स्वर या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये। मंडळी, कशा सर्व मजेत ना? आणि आपले व्हिडिओ पाहताय ना? पाहायलाच पाहिजेत। कोकणातील लोककलेचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, मित्रमैत्रिणींपर्यंत पोचवा, जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून आपली लोककला ही सर्वांपर्यंत पोचेल। चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया। या बोलीचा गजरा येते माळून दांबजरा, काग पोरीनो हक्क मनली करते नवा नवान करा, काग पोरीनो हक्क मनली करते नवा नवान करा। या बोलीचा गजरा येते माळून दांबजरा, या बोलीचा गजरा